चाफ्याची गुच्छाने आलं फुलं. गाळणीला ना पाणी लावून घ्यायचं, हाताला जरा पाणी लावून घ्यायचं. तिचा धूर आहे तो जरी नाकात गेला ना त्याला सतत शिंका चालू होतात. 1 तास जायला मेहनत खूप आहे, मेहनत. हा हा काय सुगंध बघा. नाश्ता बनवायचा आहे. मेंदूवडे बनवतात. पुढं फुल भरलं आहे. टप्पाने काढायचं. राऊंड मार म्हटलं एक. चला दिवस बघा उगवला. चंद्र बघा कसा खाली गेला आता. आणि रंग पण एकदम हे होत चालला, वेगळा झाला. चला चला माझं काम चालू झालेलं आहे. गॅस चालू ठेवलाय. नाश्त्याची तयारी. आपली कढई गरम होते. चटणी बनवायची. आज नाश्त्यामध्ये बनवते मेदू वडे. तर ही उडदाची डाळ आहे ना, सालवाली डाळ आहे. तर आमच्याकडे मेदू वड्याशिवाय दुसरं काय आवडतच नाही. हे कुणालचे बाबांना घेऊन आलेले होते मुंबईवरनं येताना. तर ही साल आहे ना, जितकी शक्कल तितकं काढणार आणि आता हे मिक्सरला वाटून घेते. धुवून घ्यायचे. पहिला आधी चटणी बनवून घेते. फुलं म्हटलं भरपूर फुलं येतात. हा तर मी आता की नाही कचरा काढत होते ना, आणि चाफ्याचा सुगंध अगदी नाकात शिरला. म्हणजे बघू दे फुलं. ही बघा किती फुलं आले चाफ्याची. गुच्छाने आलं फुलं. हा हा मस्त सुगंध. इथे पण आहेत. देवाला भरपूर चाफा मिळणार आहे ना. चाफा मला काय केसात माळायला आवडत नाही, त्याच्यामुळे देवासाठी ठेवते मी. सुगंध मात्र सगळीकडे पसरतं. चला ते बघा नाश्ता बनवायचा आहे. लेट नको व्हायला कुणाला. कुणाला गेलं आंघोळीला. उशीर व्हायचं नाही. तर मेदू वडे बघा करायला घेतलेत मी. तुम्हाला ना एक सोपी पद्धत दाखवते. इथे मी गाळणी घेतली चहाची, त्याला पाणी लावलंय आणि आता हे मेदू वड्याचे सोडते. कारण ही डाळ की नाही खूप चिकट असते ना, मग हाताला चिपकत राहते. बघा हे असे इकडे गाळणीला ना पाणी लावून घ्यायचं, हाताला जरा पाणी लावून घ्यायचं. असे पटापट पण होतात, वेळ नाही लागत. तर चटणीची रेसिपी आहे ना तुमच्याशी शेअर केलेली आहे मी बऱ्याच वेळा. मला वाटतं मेदू वडे पण मी दाखवलेले आहेत. तुम्हाला जर का हवे असेल ना रेसिपी तर लिंक आहे ना मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यात तुम्ही जाऊन बघा. अशा साध्या सिंपल पद्धतीने ना झटपट होतात, म्हणून म्हटलं तुम्हाला दाखवते मी. मला वाटतं 1-2 वेळा दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. आला जॅक आला. हाय चपाती हाय. लवकर या. सो घेतलंच ना. चला बाबा आपलं रुटीन चालू झालेलं आहे. कुणालचे बाबा चाफ्याचे फुलं काढतात काय देवाची बत्तीसाठी. हा टोपली घ्यायची ना. मग सावकाश जा रे, बघत जा तिथे रस्त्याने. काठी घेऊन जा. खातात कशाला म्हणजे सेफ्टीसाठी. सेफ्टीसाठी. जॅक हा बघा जॅक पण आला. नाश्ता बनवून झाला.
नाश्ता देऊ का खायला? काय? अच्छा, म्हणजे देवाची बत्ती झाल्यानंतर. आणि इथे गुलाब पण बघा छान फुललं आहे, तुम्हाला दाखवते मी. कळ्या बघा मस्त आल्या ते बघ. हा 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 बघा काय रंग आहे बघ. सफेद रंग आता जास्त झालाय फुलाचा. ह्या आत्ता ह्या गुलाबाला ना 2-3 कळ्या आल्यात. मागे एक बघा गेले इकडचं, हा बघा खालीच पडला इथे. आम्ही दापोलीला गेलो ना तेव्हा आपोआप गळून पडला असेल. आणि आत्ता ह्या कळ्या बघा आलेल्या आहेत. मस्त रंग या. हा माझा आवडीचा गुलाब आहे. हा मी पसंत केलेला आहे जेव्हा आम्ही घ्यायला गेलो तेव्हा. जेव्हा 8 दिवसाला घेतलेलं ना नोव्हेंबरमध्ये. जॅक काय चपाती आहे? जॅकला चपाती घालायला हवी. कसली? हा ही काय कोरोटी काहीतरी बोलतात, मला पण आठवण नाही. हे रोज घालायची हा, देवासाठी चांगलं असतं हे. टोपली ठेवली तिथे, बास्केट आहे देवाच्या इथे. ते घ्यायचं आणि ते फुलं मग खाली पडतात. काय नाही पडणार, मग ते पडलेली फुलं देवाला घालू नका म्हणून तर बास्केट मी तिथे ठेवलेलं आहे. फुलांसाठीच खास ठेवलं आहे. सर्दी कशाने झाली आता? हे बघा अबोली तुम्हाला दाखवते. ही म्हणजे आईकडनं येताना मी आणलेली अबोली तुम्हाला दाखवली होती. आणि इथे लावलं आहे आता. पाणी नाही टाकायचं याला. हे बियाणे आहे वाटतं ना, हे बियाणे वाटते ना सुकलेलं. हे बघ हे ते काय माहिती. तर पाणी घालायला पाहिजे आता. तर जॅकला चपाती देते आधी. जॅक बस. ओ जॅकुल्या बस इथं बस. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आत्ता कुणाल गेला आणि घरात थोडंफार आवरलं, म्हटलं तुमच्याशी बोलूया. कुणालचे बाबा बघा ह्यांचं काय चाललंय. काय चाललंय? काहीतरी खत पाणी कर बघतो कलिंगडात. खत पाणी करतात झाडांना. 3-4 दिवस राहिलं होतं ना त्याच्यामुळे त्यांचं चाललंय. आपण जरा इथे बसूया. 2 दिवस आराम केला ना भरपूर माहेरी. बरं वाटलं, पण 2 दिवस राहिलो होते तिथे. 3 आणि 4 तारीख ह्या तारखेला आम्ही राहिलो होते आणि 5 तारखेला आम्ही इथे निघून आलो. आणि आल्यानंतर प्रवासाचा इतका त्रास झाला ना मला. 2 दिवस सतत माझ्या डोळ्यावर झोप. नाहीतर इतकी कधी मी झोपत नाही घरी. इथे 2-2, 3-3 तास ना दुपारच्या वेळेस मी झोपून जायची, काम करायची आणि गप झोपून जायची. इतकं ते प्रवासाचा मला त्रास झाला होता. आज बरं आहे, सगळा थकवा सगळा निघून गेलेला आहे. म्हणजे अजून राहायची इच्छा होती 2 दिवस, पण कुणालचा क्लासेस परत ह्यांचे पण फोन कॉल्स वगैरे येतात ना, त्याच्यामुळे मग मनामध्ये असून पण राहता नाही आलं. पण बघू पुढच्या वेळेस जाणं झालं दापोलीला तर मे महिन्याच्या दरम्यान, तर बघू जमलं तर. अजून काही नक्की नाही केलेलं आहे. म्हणजे बऱ्याच जणांच्या कमेंट्स पण होत्या की माझी आई वगैरे मुंबईला असते का गावी राहते असं. तर मुंबईला असतात सर्वजण. आम्ही 3 तारखेला गेलो ना तर ती लोक रात्री 2 तारखेला बसले, सकाळी 3 तारखेला ते पोचले मुंबईवरनं गावी दापोलीला. आणि दुपारी आम्ही पोचलो मग. त्याच्यामुळे त्यांची पण गडबड आमची पण गडबड असं सगळं झालं होतं. आणि संध्याकाळीच पालखी होती 3 तारखेला. तर मी कसे एका दिवशी व्हिडिओ ना डबल शूट केलं होतं, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत जास्त प्रमाणात ते व्हिडिओ पोचले तिकडचे. आणि आत्ता आम्ही इथे येऊन 2 दिवस झाले. 2 दिवस मी भरपूर आराम केला, शूटिंग काही केलं नाही आहे. पण जे काही घरातलं एक्स्ट्राचं काम होतं ना, कपडे वगैरे भरपूर होते, ते सगळं मी धुवून घेतले. घरात थोडी साफसफाई, कारण 2 दिवस जरी घर बंद राहिलं ना, तुम्हाला माहिती आहे की ते घरामध्ये जाळे वगैरे भरपूर लागतात. आणि ते गावी हे पाखरं वगैरे भरपूर आहे ना, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात घरामध्ये घाण झाली होती. आणि आज इकडचं तुम्हाला सांगते रुटीन आता आमचं कालपासून चालू झालेलं आहे. म्हणजे कुणालच्या बाबांचं रान सगळं वाढलेलं आहे. ही झाडं काय माहीत नाही, पाणी नसताना पण म्हणजे इतकं कडाक्याचं ऊन आहे तरी पण ती झाडं आपोआप ते अशी वाढून आलेले आहेत. आणि त्या आम्हाला कटिंग करावी लागणार आहेत. तर तेच कालपासून चालू आहे थोडं थोडं. इथे काजूच्या बघा बिया पडल्यात खाली, या सर्व माझ्या आईने दिल्या होत्या. ते साफ करायच्यात, त्याचीच भाजी करायची. आपल्याला मागच्या वेळेला म्हणजे मी जेव्हा तुम्हाला दाखवलं ना काजूच्या बिया, म्हणजे कमेंट होत्या की रेसिपी दाखवा म्हणून,
तर झालं झटपट तर तुमच्याशी शेअर करते रेसिपी. साधी सिंपल आहे, एवढं काय भारी नाही. जसं आपण चिकन बनवतो ना त्याप्रमाणेच करायचं आहे. माझा मसाला वगैरे सर्व रेडी आहे. कालच मी मसाला वगैरे सगळं काढून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे पटकन बनेल. पण ह्या ज्या बिया आहेत आपण ना म्हणतो भाजी खूप छान लागते काजूची, अगदी आपण चवीने खातो, पण ती ही बनवायच्या आधी जी मेहनत असते ही बिया कापायची खूप वेळ जातो. आणि चिकाचं खूप सांभाळावं लागतं. मागच्या वेळेस मी साफ केला ना तर मला बघा हाताला वगैरे थोडंसं लागलेलं आहे चीक, आणि ते माझी मान आहे ना थोडं तरी पण बघा थोडंसं दिसेल तुम्हाला. हे बघा हे सगळं चीक आहे ना लागलं 2-3 ठिकाणी. तर म्हणजे असं काही त्रास होत नाही, पण ते एक 3-4 दिवस झाले ना असं लाल लाल असं चट्ट्यासारखं झालं होतं. आता ती एक आमच्याकडे आयुर्वेदिक क्रीम होती ती मी लावली, त्याच्यामुळे झालं आहे बरं. आता सुकलं आहे आता ते. हे बघा थोडंसं दिसतं इथे. त्याच्यामुळे आत्ता त्या बिया साफ करायच्या. तर कुणालच्या बाबांना सांगितले आज तुम्ही मदत करा, आपण दोघांनी मिळून करूया, म्हणजे पटकन त्या साफ होतील. आता आमचे पण आहेत झाडं ते काढायचेत, पण सध्या वेळ कमी आहे त्याच्यामुळे राहून गेलेलं आहे. कुणालच्या बाबा म्हणत होते आपण जाऊया करून. हे बघा आली तरी जायचं. चला बिया साफ करूया ना. मी पण पटकन मदत करते. मला ना केस धुवायचे, ते बघा केसांना भरपूर तेल लावून ठेवलं आहे. पाणी माझं चुलीवरती गरम होते, अजून मला वाटतं 1-10 मिनटं जातील तापेपर्यंत. म्हणून मी जरा थांबले. अगोदर म्हटलं हे साफ करून घेते बिया, म्हणजे पटकन भाजीने बनवता येईल मग. आणि गरम पाणी पण आपल्याला मिळेल चुलीवरचं त्यात टाकायला. चला करूया फटाफट. मला सुरी पाहिजे. सुरी का आली सफेदवाली? त्यांना पण सर्दी झाली, धुराचा त्रास. त्यांना पायाचं बघा तुम्हाला मी दाखवलं होतं दापोलीला जायच्या आधी. पाय आता की नाही थोडासा बरा आहे, पण त्यांना ना ॲलर्जी खूप आहे, मातीची धुळीची खूप ॲलर्जी. आता हा चुलीचा धूर आहे, तो जरी नाकात गेला ना त्यांना सतत शिंका चालू होतात. माती पण नाकात गेली तरी पण त्यांना शिंका चालू होतात, असं त्यांना त्रास होतो. पण ते कसे ऐकत नाही ना, मातीमध्ये वगैरे आपण बोललो ना की जाताना फुल पॅन्ट वगैरे घाला तर ऐकत नाही. त्याच्यामुळे मग त्यांना हे असं वरचेवर होतं आहे. बऱ्याच आपल्या ताईंच्या भाऊंच्या कमेंट होत्या की तुम्ही रिपोर्ट्स वगैरे सर्व काढून घ्या. तर शुगर BP सर्व चेक करून झालेलं आहे, सर्व रिपोर्ट नॉर्मल आहेत. पण हे मला वाटतं ॲलर्जीच आहे. तर बघूया 1-2 दिवसामध्ये ना पुन्हा जायचा विचार आहे डॉक्टरांकडे. म्हणजे ती जखम कशी बरी झालेली आहे, पण थोडीशी अजून ओली आहे. जर का नाही पूर्ण बरं वाटलं तर एकदा जाऊन दाखवून येऊया, बरं पडेल ते. आणि ब्लड टेस्ट पण बघू, जमलं तर डॉक्टरांशी बोलून बघा, टेस्ट करून बघूया. म्हणजे फारसा असा काही त्रास होत नाही, पण तरी पण ते जखम कशा वरचेवर होत राहते ना 2-2, 3-3 महिन्यांनी. त्याच्यामुळे म्हटलं बघूया, टेस्ट वगैरे करून बघूया मग. तर चला आता ह्या बिया आधी साफ करून घेतो. पिशव्या 10 वेळा ते निघत राहणार. ग्लोव्ज आणते मी. तर चला इथे बघा बिया कापायला घ्यायची तयारी चालू झालेली आहे. ग्लोव्ज घालूनच करूया, सेफ्टीसाठी बरं पडेल. घेऊन आली मी. तर ग्लोव्ज काही सापडले नाही शोधून, त्याच्यामुळे शेवटी आम्ही पिशव्याच घेतलेल्या आहेत. बराच वेळा शोधलं पण नाही सापडले. जेव्हा गरज असेल त्या वस्तू पटकन सापडत नाही, तसंच झालंय. तर कुणालचे बाबा कापून देतात वेळीवरती, आणि मी असं सुरी घेऊन बघा सुरीने अशी काढते मी, म्हणजे पटापट होईल. ह्या साली पण फेकायच्या नाही का? तुला माहिती तू सांग मला. आता आपल्याला कमेंट होत्या आपल्या ताईंच्या की या साली फेकायच्या नाही, ह्या साली सुकल्यानंतर त्या जाळायच्या. त्या धुराने ना जीवजंतू आहेत ना घरापासून म्हणजे लांब पळतात. त्याच्यामुळे आपण आता ह्या साली आहेत ना फेकायला नको. मागच्या वेळेला फेकून दिला मी, मला माहीतच नाही ना, त्याच्यामुळे उचलून सुपायला फेकून दिला. आता ह्या सुकत घालीन, म्हणजे बरं पडेल आपल्याला. चला काढून घेते फटाफट. 1 तास जायला. मेहनत खूप आहे, मेहनत. तर तुम्हाला आता भाजी दाखवते पटकन. तर हे बघा, हे आपले काजू गरम पाण्यामध्ये 2-3 वेळा चांगले धुवून घेतलेत आणि आता थंड पाण्यात टाकलेत. हा एक बटाटा टाकला, त्यात सगळा चिकन निघून गेला आहे. ह्यात घेतलेलं आहे लसूण. हे आपला कांदा खोबरा आणि त्याचं वाटप भाजून घेतलेलं असतं बघा, तुम्हाला मी रेसिपी पण शेअर केलेली आहे अशी. आणि कोथिंबीर आणि हे 1-2 तमालपत्र घेतलेत, चवीला भारी लागतात. मग इथे बघा गॅसवरती मी तेल टाकलं आहे भांड्यामध्ये, आणि तेल जरा गरम होतं आहे. तर तेल बघा आता गरम झालं आहे, त्यात मी टाकते सगळ्यात आधी तमालपत्र. नंतर ही थोडीशी लसूण घेतलेली आहे. आता लसूण चांगले लाल करून घेऊया. म्हणजे आपण चिकन बनवतो ना त्या पद्धतीनेच आपल्याला करायचं आहे, सेम तसंच आहे, काही वेगळं नाही आहे. आणि खूप टेस्टी लागते भाजी. आता लसूण लाल झाला का त्यात आपण तिखट मसाला टाकूया आपल्या चवीप्रमाणे.
नंतर हे काजू टाकते. बघा चांगलं असं मिक्स करून झाल्यावरती आता आपण त्यात टाकूया पाणी. आता पाणी टाकून झाल्यावर हळद, नंतर वाटप जे आहे ना आपला कांदा खोबऱ्याचं ते टाकूया आपण. आता आपल्या गरजेप्रमाणे आपल्याला ग्रेव्ही किती कमी जास्त हवे त्याप्रमाणे वाटप टाकायचं. इथे आता मी गॅस आहे ना फास्ट करते. आता ही टाकूया कोथिंबीर. आता चवीप्रमाणे मीठ टाकते. आता चांगलं असं मिक्स करूया. आपल्याला जर काय वाटलं पाणी कमी आहे तर थोडंसं आपण वर टाकू शकतो, पण इतकं पाणी भरपूर आहे. आता गरम मसाला बटाटा वर शिजला ना, नंतर आपण लास्टला सगळ्यात गरम मसाला टाकायचा, मग ते चवीला खूप छान लागते. आता ह्याच्यावर ठेवते मी ही डिश, आणि डिशमध्ये पण थोडंसं पाणी ठेवते कारण आपली भाजी मग करपायला नको ना म्हणून. आता एक 5 ते 7 मिनिटांमध्ये भाजी आपली शिजून जाईल. एक 5-7 मिनिटं ना होऊन गेले. आपण बघूया त्या डिशवरचं पाणी पण बघा सगळं आटून गेलं. हा हा काय सुगंध बघा, आणि भाजीचा रंग पण बघा किती छान आला आहे तो. त्यात टाकते आता मी गरम मसाला. तर आमच्याकडे गरम मसाला की नाही कमी खातात, त्याच्यामुळे कमी प्रमाणातच टाकते मी. मस्त झाली भाजी. आणि रस्सा पण बघा हा एवढा पाहिजेच, चपातीबरोबर खायचे ना आपल्याला. आता हा जो काजू आहे ना असं चांगला शिजला पाहिजे. जराच आपण कच्चा राहिला ना मग ती भाजी ना खायला अशी बरोबर लागत नाही. बरोबर म्हणजे अशी ती कडक कडक लागतो ना काजू. म्हणजे काजू असा शिजला पाहिजे ना की जिभेवर टाकला का पटकन असा विरघळला पाहिजे, असा काजू शिजायला हवा. आणि हा शिजला आहे बघा, पटकन असा चमच्याने ना तुटतोय. आता मी इथे गॅस बंद करते. भाजी आपली तयार झाली. आणि आपल्या चपात्या पण करून झाल्यात. थोडंसं किचन मला आवरायचं आहे, थोडंसं केलं. आता हे पटकन नाही सगळी मी पुसून घेते फटाफट. बघा आपली भाजी, रंग चांगला आला आहे भाजीचा. चपाती, भाजी आणि सलाड. आज भात नाही केला आहे. घ्या चला जेवायला घ्या. हे कर लॉक कर. 2 दिवस की नाही भरपूर वारा वादळ इथे होता. मला वाटतं मुंबईमध्ये पण पाऊस पडतोय, वातावरण काहीतरी चेंज झालं त्याच्यामुळे. तर सकाळपासून म्हणून मी घाईघाई करून माझं सगळं काम आटपलं, पण काही झालं नाही. आत्ताचा फक्त वारा सुटलेला आहे. तर चला मित्रमैत्रिणींनो, आता आम्ही जरा बाहेर चाललो आहे, रानात चाललो आहे. तर आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आजची भाजी काजूची तुम्हाला कशी वाटली जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल तर व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.